तेलंगणा मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत स्वाभिमानीचे शेख जाफर तरोडेकर यांचा BRS पक्षामध्ये प्रवेश. संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हावार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका संपूर्ण ताकदीने लढवणार तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांचे कार्यकर्त्यांना पक्ष प्रवेश करतेवेळी आवाहन. तेलंगणा राज्यापेक्षा एक पाऊल पुढे महाराष्ट्राचा विकास केला जाईल. A to Z संपूर्ण उच्च शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना संपूर्ण शिक्षण मोफत तेलंगणा सरकार देत असून 24 तास शेतकऱ्यांना पाणी वीज मोफत दिली जात आहे. शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेण्यासाठी 95% अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांच्या दुर्दैवाने अपघात झाला तर दशक्रियाच्या अगोदर शेतकऱ्यांच्या 5 लाख रुपये विमा तेलंगणा सरकार देत आहे. दलित बंधूच्या उद्योग व्यवसायासाठी 10 लाख रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिले जाते. तसेच उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणाऱ्या मुला मुलींना विना परतावा 100% प्रोत्साहनपर 20 लाख रुपये दिले जातात. अशा 450 योजना तेलंगणा सरकार राबवत आहे. सध्याचे केंद्र सरकार हे अदानी अंबानी यांना पोसायचे काम करत आहे असा घनाघात मुख्यमंत्र्यांनी केला. मेक इन इंडिया ची फक्त घोषणा करायची आणि सर्व चायनाच्या वस्तू भारतीय बाजारात आणायच्या हा नुसता मेक इन इंडियाचा देखावा आहे. यावेळी जाफर तरोडेकर म्हणाले की परभणी तालुक्यासह संपूर्ण परभणी जिल्ह्यात माणिक कदम यांच्या नेतृत्वात भारत राष्ट्र समिती पक्षवाढीसाठी प्रयत्न केला जाईल. तसेच पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुका भारतीय राष्ट्र समिती पक्षाच्या माध्यमातून स्वबळावर पूर्ण ताकदीने लढवणार आहोत असे म्हणत त्यांनी ज्या राजकीय सामाजिक परिवर्तनवादी कार्यकर्त्यांना भारत राष्ट्र समिती पक्षासोबत काम करायचे आहे त्यांनी 9460225 3198609999905 या नंबरवरती संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.